नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, मराठीचा शब्द संग्रह आता पाठांतराशिवाय सहज लक्षात ठेवा ही जी आपली लेक्चर सिरीज आहे. या लेक्चर सिरीज मध्ये आपण सर्व जो मूलभूत मराठीचा शब्द संग्रह जो आहे, जो की प्रत्येक परीक्षेसाठी अत्यावश्यक असणारा शब्द संग्रह, ज्यावरती परीक्षेत वारंवार प्रश्न विचारले जातात, असा मराठीचा शब्द संग्रह आपण अतिशय सहजपणे सोप्या भाषेमध्ये पाठांतराशिवाय सहजपणे अवगत केलेला आहे, अभ्यासलेला आहे. बरोबर, हा मराठीचा शब्द संग्रह अभ्यासत असताना पहा मित्रांनो, जे शब्द संग्रहाचे वेगवेगळे घटक जे आहेत, समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, एका शब्दाचे अनेक अर्थ असतील, म्हणी वाक्प्रचार असतील, यांचा अभ्यास करत असताना आपण शब्दांची व्युत्पत्तीच्या माध्यमातून त्याचे अर्थ लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, किंवा निश्चितच ते आपल्या लक्षात राहिलेलं आहे. बरोबर, वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून पण आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. आवश्यक त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या ट्रिक्सचा अभ्यास केलेला आहे. आवश्यक त्या ठिकाणी आपण तुलनात्मक पद्धतीने अभ्यास केलेला आहे. बरोबर, तर पहा मित्रांनो, आता या सिरीज मध्ये आपले 2011 ते 23 चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आयोगाच्या वेगवेगळ्या परीक्षेत विचारण्यात आलेल्या प्रश्नांवरचं जे डिस्कशन आहे, ते डिस्कशन आपलं बाकी आहे. बघा, हे डिस्कशन का करायचं, हे डिस्कशन का करायचं, तर बघा, हे डिस्कशनच्या माध्यमातून आपल्याला एखादा प्रश्न कमीत कमी वेळात कसा डील करायचा याचं तंत्र आपल्याला लक्षात येईल. तसंच आपण जो काही अभ्यास केलेला आहे शब्दसंग्रहाचा, तो कसा अप्लाय करायचा. एखादा अवघड प्रश्न असतो, बरोबर, जो की 99% विद्यार्थ्यांना येतच नाही त्याचं उत्तर, मग अशा प्रश्नाला कसं डील करायचं हे आपण ह्या डिस्कशनच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, या प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या डिस्कशन मधून आपली एक छान रिव्हिजन सुद्धा होईल. बरोबर, त्या अनुषंगाने आपल्याला ही सिरीज अभ्यासायची आहे. सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन द्वारा 11 ते 23 चे आपण अभ्यासूयात, त्यावरती सविस्तर चर्चा करूयात. ही चर्चा आपण काळजीपूर्वक ऐकावी अशी अपेक्षा. एक्झाम मध्ये तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. इतरांपेक्षा 1-2 प्रश्न तुमचे जास्तच बरोबर येतील. ठीक आहे, तर बघा, नुकताच झालेला पेपर समाज कल्याण अधिकारी ग्रुप बी चा 18 ऑगस्ट 2024 रोजी हा जो पेपर झाला होता, त्यात मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रहावरती एकूण 10 प्रश्न होते. तर ह्या 10 प्रश्नांपैकी मित्रांनो बघा, 8 प्रश्न हे शब्दसंग्रहावरतीच विचारले होते. यातून एक निष्कर्ष आपल्याला कळतो की अलीकडे आता आयोग शब्दसंग्रहावरती जास्त भर द्यायला लागलेला आहे. आले लक्षामध्ये? त्यामुळं व्याकरणाचा अभ्यास करताना शब्दसंग्रहाकडे दुर्लक्ष नको, हा महत्वाचा निष्कर्ष आपल्याला इथून पुढे लक्षात ठेवावा लागेल. आपल्या लक्षामध्ये बघा, ह्या 10 प्रश्नांपैकी शब्दसिद्धीवरती 3 प्रश्न होते, म्हणी वाक्प्रचारांवरती 3 प्रश्न होते, शब्दसमूहाबद्दल 1 शब्दावरती 1 प्रश्न होता, विरुद्धार्थी शब्दांवरती 1 प्रश्न होता. असे शब्दसंग्रहाचे एकूण 8 प्रश्न होते. बघा, शब्दसिद्धी हा घटक व्याकरणाऐवजी आपण शब्दसंग्रह ह्या घटकांतर्गतच आपण त्याला कॅटेगराईज करतो. कारण शब्दसिद्धी नावावरूनच लक्षात येईल तुमच्या, शब्द कसा सिद्ध होतो म्हणजेच त्या शब्दाची व्युत्पत्ती काय आहे याचा अभ्यास शब्दसिद्धीमध्ये केला जातो, त्यामुळे तो शब्दसंग्रहाचाच घटक आहे. अशा प्रकारे शब्दसंग्रहावरती एकूण 3, 3, 6, 7 आणि 8 प्रश्न विचारले होते. जर आपण शब्दसिद्धी हा घटक व्याकरण अंतर्गत जर कॅटेगराईज केला, तर मग शब्दसंग्रहावरती 5च प्रश्न राहतात. तरी पण आपल्याला एक लक्षात आहे की 10 प्रश्नांपैकी 5 प्रश्न हे जर शब्दसंग्रहावरती मिनिमम असतील, तर 50% वेटेज शब्दसंग्रहाला आहे आणि व्याकरणाला 50% वेटेज आहे कमीत कमी. कधी कधी शब्दसंग्रहाला वेटेज जास्त आहे शब्दसिद्धी जर शब्दसंग्रह ह्या घटकाअंतर्गत घेतला तर, हे आपल्याला लक्षात येते. त्यामुळे शब्दसंग्रहाकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. आले लक्षामध्ये? तर बघा, आपण शब्दसंग्रहाचा अभ्यास करत असताना आता ह्याच्या परीक्षेत जे शब्दसंग्रहावरती प्रश्न होते ते आपण डिस्कस करूयात. बघा, पहिला प्रश्न आहे, पद्म आहे नाभी ज्याच्या, या शब्दसमूहासाठी 1 शब्द आपल्याला निवडायचा आहे. बरोबर, शब्दसमूहासाठी 1 शब्द, शब्दसमूहाबद्दल 1 शब्द हा जो घटक आहे त्यावरती हा प्रश्न विचारला होता. मग पद्म आहे नाभीत ज्याच्या, शब्दशः अर्थ कळतो पद्मनाभ, म्हणजे ज्याच्या नाभीत पद्म आहे त्याला पद्मनाभ म्हणायचं. हे ब तर फिक्स बरोबर आहे आपल्याला लक्षात येते. पद्मनाभ हा सामासिक शब्द आहे. पद्म आणि नाभ अशा 2 शब्दांच्या एकत्रीकरणातून तो शब्द तयार झालेला आहे. आता यातलं पद्म हा शब्दाचा अर्थ होतो कमळ, हे आपण सर्वांना माहित असावं. आपण निश्चितच ते शब्दसंग्रहामध्ये अभ्यासलेलं आहे. कसं लक्षात ठेवायचं ते पण सांगितलं होतं आपण, की पद्म पुरस्कार आपण चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना अभ्यासतो. तर ह्या पद्म पुरस्कारामध्ये जे मेडल दिलं जातं, बरोबर, किंवा जे पदक दिलं जातं त्यावरती कमळाचं चिन्ह असतं, हे आपण लक्षात ठेवायला सांगितलं होतं. बरोबर, म्हणजे पद्म म्हणजे काय? कमळ. आता नाभीमध्ये म्हणजेच थोडक्यात बेंबीमध्ये, ज्याच्या नाभीतून पद्म बाहेर आलेला आहे किंवा ज्याच्या नाभीमध्ये पद्म आहे तो कोण? पद्मनाभ. मग भगवान विष्णूला पद्मनाभ म्हटलं जातं. आपण एक चित्र पाहूयात, तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा, केरळमधलं एक पद्मनाभ स्वामींचं मंदिर आहे. केरळमध्ये आपण सर्वांनी ऐकलं असेल, वृत्तपत्रांमध्ये बातम्यांमध्ये आपण
ऐकतो वाचतो पद्मनाभ स्वामींचं मंदिर, ते विष्णूचं मंदिर आहे, विष्णू भगवान विष्णूसाठी ते प्रसिद्ध असणारं मंदिर आहे पद्मनाभ स्वामी मंदिर. तर बघा, विष्णूलाच पद्मनाभ म्हटलं जातं कारण त्याच्या नाभीतून, बघा विष्णूच्या नाभीतून कमळ बाहेर आलेलं आहे, म्हणजेच पद्म बाहेर आलेलं आहे. बरोबर, म्हणजे ज्याच्या नाभीत पद्म आहे त्याला पद्मनाभ म्हणायचं, म्हणजेच कोणाला, विष्णूला पद्मनाभ म्हणायचं. आले लक्षामध्ये? तर आता बघा, ही जी केरळमधली पद्मनाभ स्वामी मंदिरातली जी मूर्ती आहे, ही शेषशायी मूर्ती आहे, म्हणजे भगवान विष्णू शेषनागावरती शयन अवस्थेत मध्ये आहे, म्हणजे शयन मुद्रेमध्ये आहे. आले लक्षामध्ये? हे तुम्हाला चित्रात पाहून लक्षात येईल. आता बेंबीतून नाभीतून जे कमळ बाहेर आलेलं आहे, हे कमळावरती आसन असतं कोण झालेलं आहे, तर बघा ब्रह्म आसन असतं झालेलं आहे. ह्या मूर्तीतून आपल्याला लक्षात येते की ब्रह्माची मूर्ती पण त्याच्यावरती आहे, त्या कमळावरती. म्हणजे इथं ब्रह्मदेवाचं आसन काय झालं, कमळ झालं. बरोबर, म्हणून ब्रह्मदेवाला काय म्हटलं जातं, कमलासन असं सुद्धा म्हटलं जातं. आले लक्षामध्ये? आता बघा, इथे तुमच्या लक्षात येईल, ही या चित्रामध्ये थोडं चित्र छोटं असल्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही, परंतु लक्षात ठेवा, ब्रह्मदेवाला एकूण चार मुख आहेत, म्हणजे चार तोंडे आहेत. बरोबर, समोरून, पाठीमागच्या बाजूने, डावीकडे आणि उजवीकडे अशी चार तोंड आहेत. म्हणून ब्रह्मदेवाला चतुरानन असं सुद्धा म्हटलं जातं. चतुरानन, आनंद म्हणजे काय, तोंड, आणि चतुर म्हणजे किती, चार. चार आनंद असलेला तो चतुरानन म्हणजे कोण, ब्रह्म. हे आपल्याला लक्षात येते. आले लक्षामध्ये? तर बघा, ह्या प्रश्नामध्ये लक्षात येईल आपल्याला, पद्म आहे नाभीत ज्याच्या, तो पद्मनाभ म्हणजेच कोण, विष्णू. म्हणजे याचं उत्तर आपल्याला येतंय ब आणि क पर्याय बरोबर येत. आले लक्षामध्ये? आता ब तर फिक्स बरोबर आहे, त्यामुळे चौथा पर्याय एलिमिनेट होतो. बरोबर, बाकीच्या पर्यायांमध्ये ब आहे. मग कोणाला पद्म आहे नाभीत ज्याच्या, तो पद्मनाभ असं कोणाला म्हटला, तर विष्णूला म्हटला, ते आपल्याला माहित असावं. ब्रह्मला काय म्हटलं जातं, कमलासन म्हटलं जातं, हे आपल्याला माहित असावं. ह्या चित्रावरून, ह्या मूर्तीवरून आपल्याला लक्षात येईल, पद्मनाभ स्वामी मंदिरातली मूर्ती, त्यावरून तुमच्या हे लक्षात राहील सहजपणे. आले लक्षामध्ये? पुढे पाहूयात. बघा, एक वाक्प्रचार विचारला होता, प्रस्कर्त होणे, या वाक्प्रचाराचा अर्थ काय. आता 99.99% विद्यार्थ्यांना परीक्षेत गेल्यावरती पहिल्यांदा प्रस्कर्त हा शब्द लक्षात आला असेल किंवा त्यांच्या वाचनात आला असेल. आले लक्षामध्ये? आयोग कधी कधी असा एखादा प्रश्न असा निश्चित विचारतं की जो खूप अवघड असतो. बरोबर, तरी पण ह्या प्रश्नाला आपल्याला कसं डील करायचं हे मी तुम्हाला सांगतो. आले लक्षामध्ये? बघा, आता प्रस्कर्त होणे, पर्याय वाचल्यावरती बघा, शरण येणे, स्फुरण येणे, लाज येणे, समज येणे. बरोबर, तर एक लक्षात येईल आपल्याला, बघा आयोगाने ऑप्शन फ्रेम करताना बघा, शरण ह्या शब्दालाच यमक असणारा शब्द स्फुरण असा दिलेला आहे. शरण आणि स्फुरण, आणि तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायात बघा, लाज आणि समज असे यमक असणारे शब्द दिलेले आहेत. आले लक्षामध्ये? म्हणजे इथं आपल्याला नक्कीच काहीतरी गेस वर्क करून उत्तर देता येईल. आता बघा कसं उत्तर द्यायचं. आपल्याला एक वाक्प्रचार माहित असेल, सुतावरून स्वर्ग गाठणे, हा वाक्प्रचार आपल्याला माहिती आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा थोडा जरी आपल्याला मागमूस लागला तरी त्या गोष्टीवरून आपण त्या पूर्ण गोष्टीपर्यंत पोहोचतो, योग्य तो निष्कर्ष काढतो किंवा ती विशिष्ट अशी गोष्ट आपण शोधून काढतो. या अर्थाने सुतावरून स्वर्ग गाठणे हा वाक्प्रचार वापरला जातो, आपल्याला माहिती आहे. तसंच ह्या वाक्प्रचाराच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सुतावरून स्वर्ग गाठायचा आहे, म्हणजे योग्य अशा अर्थापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. कसं पोहोचायचंय बघा, हा एक स्क्रीनशॉट तुमच्या समोर दिलेला आहे, आपल्या लेक्चर्स मधला हा एक पीपीटीचा स्क्रीनशॉट आहे. बरोबर, आपण उपसर्गांचा अभ्यास करत असताना, उपसर्गाचा अभ्यास करत असताना प्रत्येक उपसर्गाचे सविस्तर अर्थ आपण समजून घेतलेले आहेत, उदाहरणासहित स्वतंत्र स्लाइड वरती आपण ते समजून घेतले. मग बघा, इथे प्रबल, प्रदोष, प्रवाह आणि प्रस्थान हे शब्द देऊन आपण प्र ह्या उपसर्गाचा काय केलेला आहे, अर्थ समजून घेतलेला आहे. प्र ह्या उपसर्गाचा अर्थ होतो अधिक, म्हणजे जिथं प्राबल्य असतं, आधिक्य असतं, त्या ठिकाणी प्र हा उपसर्ग वापरला जातो. तर इथे पुढे हा अर्थ सध्या आपल्यासाठी महत्वाचा नाही, एवढंच लक्षात ठेवा की प्र ह्या उपसर्गाचा अर्थ काय होतो, जिथं एखादी गोष्ट प्रकर्षाने असते, आधिक्याने दाखवली जाते, तिथं प्र हा उपसर्ग वापरला जातो. मग प्र हा उपसर्ग जर आधिक्य किंवा प्रकर्षता दाखवत असेल, तर प्रस्कर्त होणे ह्या वाक्प्रचारामध्ये प्र हा उपसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे निश्चितच काही कशाचं तरी आधिक्य आपल्याला पाहायला मिळणार आहे. पर्याय जर पाहिले तर आपल्याला लक्षात येतं की स्फुरण येणे. बरोबर, उदाहरणार्थ स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्याला देशप्रेमाचं एकदम स्फुरण आलेलं असतं. आपण देशप्रेमाबद्दल आपण खूप साऱ्या घोषणा देतो, देशप्रेम व्यक्त करण्यासाठी, म्हणजे आपण खूप स्फूर्तीने स्फुरण येऊन आपण त्या घोषणा देत असतो, म्हणजे तिथं प्रकर्षता दाखवलेली आहे, आधिक्य दाखवलेलं आहे. आले लक्षामध्ये? मग प्र ह्या उपसर्गाच्या अर्थावरून आपण त्याच्या ह्या संपूर्ण वाक्प्रचाराच्या अर्थापर्यंत पोहोचत होतो. प्रस्कर्त होणे म्हणजे काय, स्फुरण येणे. तर बाकीच्या पर्यायात कुठं कुठेही आधिक्य दाखवलेलं नाहीये. आले लक्षामध्ये?
पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. प्रस्कर्त होण्याचा अर्थ होतो स्फुरण येणे. आले लक्षामध्ये? म्हणजे अशा प्रकारे आहे तो आपला जो कंटेंट आहे, आपली ज्या लेक्चर सिरीज मधली जे काही घटक आहेत, तेच जर आपण व्यवस्थित अभ्यासले, त्याची चांगली रिव्हिजन केली, व्यवस्थित समजून घेतल्या गोष्टी, मुद्दामून आपण हे कलर मध्ये सगळ्या गोष्टी देत असतोय एक्झाम मध्ये, जेणेकरून त्या बरोबर तुम्हाला व्हिज्युअलाइज होतील, एक्झाम मध्ये हायलाइट होतील, बरोबर? ह्या अर्थाने आपण या गोष्टी देत असतो, त्या आपल्याला माहीत असाव्या, जेणेकरून एक्झाम मध्ये आपल्याला सुतावरून स्वर्ग गाठता येईल. अननोन क्वेश्चन जे आहेत, अवघड कॅटेगरीतले क्वेश्चन जे आहेत, किंवा जे आउट ऑफ द बॉक्स क्वेश्चन आहेत, त्या क्वेश्चन्सला डील करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. आहे त्या घटकांचा आपण चांगला अभ्यास केला पाहिजे. आले लक्षामध्ये? अर्थातच ते आपण अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगत असतो, सिम्प्लिफाय करून सांगत असतो, व्यवस्थित मांडणी करून, रचना करून, लक्षात राहील अशी रचना देत असतो आपण. आले लक्षामध्ये? तर चालेल, पुढचा प्रश्न आपण पाहूयात. बघा, शब्दसिद्धीवरती हा प्रश्न होता. टोपी, गोलंदाज आणि तुमान हे कोणत्या भाषेतील शब्द आहे? आता ज्यावेळेस एक्झाम मध्ये एखादा विद्यार्थी हा प्रश्न वाचतो, त्यावेळेस त्याला गोलंदाज आणि तुमान हे शब्द आपल्या वाचनात आलेलेच नसतात शब्दसिद्धीचा अभ्यास करत असताना, बरोबर? मग कन्फ्युजन होतं, गोलंदाज तुमान मध्येच आपण अडखळून पडतो आणि आपण काहीतरी उत्तर देऊन उत्तर चुकीचं मारतो, बरोबर? तर बघा मित्रांनो, आपल्याला आहे तो मी नेहमी सांगत असतो, आहे तो जो डेटा आपल्याला दिलेला आहे तो व्यवस्थित अभ्यासता आला पाहिजे. बघा, एक हा आपल्या पीपीटी मधला एक स्क्रीनशॉट तुम्हाला शेअर करतो. पोर्तुगीज शब्दांची आपण ट्रिक देत असताना हा जो फ्लो चार्ट आपण आखलेला आहे तो लक्षात राहावा म्हणून आपण वेगवेगळ्या त्या कप्प्यांमध्ये त्याला शब्दांना ठेवलेलं आहे, बरोबर? ते व्हिज्युअलाइज व्हावेत म्हणून. बघा इथे शिरपेच, फीत, टोपी आणि चेचे. आता ती गोष्ट आता आपण सांगणार नाही, वेळ जास्त जाईल, पण इथे फक्त बघा, मी एक विशिष्ट कॅटेगरीतले शब्द एकाच ठिकाणी आणलेले आहेत आणि त्याला बॉक्स मारलेला आहे. बॉक्स मारताना वरती टोपी पण ठेवलेली आहे. हे सगळे शब्द टोपी दाखवतात. शिरपेचा असेल, शिरपेचा फीत वगैरे असते, टोपीमध्ये फीत असते, आपल्याला माहिती आहे. टोपी म्हणजे चेचे असं आपण लेक्चर मध्ये सांगितलं होतं. मग टोपी म्हणजे हा पोर्तुगीज शब्द आहे, आपल्याला लगेच आठवलं पाहिजे, व्हिज्युअलाइज झालं पाहिजे एक्झाम मध्ये. ह्या प्रश्नामध्ये बघा ना, टोपी शब्द आपल्याला दिलेला आहे, एका शब्दावरून कळते आपल्याला पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे पोर्तुगीज शब्द आहे. आले लक्षामध्ये? आहे तो डेटा व्यवस्थित अभ्यासणे हे महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. बऱ्याच विद्यार्थ्यांचं हे गोलंदाज तुमान शब्द वाचून हा प्रश्न चुकतो, पण आहे ते टोपी आपल्याला माहिती आहे ना पोर्तुगीज मध्ये, आपल्या आपल्या कंटेंट मध्ये येतो ना तो. आपण जो ज्या काही पीपीटी स्लाइड दिलेल्या आहेत, ज्या नोट्स दिलेल्या आहेत, त्याच्यात आपण व्यवस्थित कॅटेगराइज करून दिलेलं आहे. आले लक्षामध्ये? आणि एक स्टोरीच्या स्वरूपात त्यांना मांडले किंवा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे एक्झाम मध्ये ह्या स्टोरी आपल्याला लगेच आठवल्या पाहिजेत. हे असं काही बॉक्स वगैरे असतील हे लगेच व्हिज्युअलाइज झाले पाहिजेत. आले लक्षामध्ये? पोर्तुगीज शब्द आहे टोपी. पुढे पाहूयात बघा, आता जेठा मारून बसणे हा पण अननोन क्वेश्चन होता बऱ्याच विद्यार्थ्यांना. ह्या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ओळखायला सांगितला होता, जेठा मारून बसणे. आता इथं काय अप्रोच आपल्याला लावता येतो, पर्याय पाहिल्यावरती लक्षात येईल. जेठा मारून बसणे, आंदोलनास बसणे आणि उपोषणास बसणे. बघा, उपोषणाला बसणं आणि आंदोलनाला बसणं हे एकाच कॅटेगरीतले दोन्ही शब्द आहेत. आता उपोषणात आणि आंदोलनात फरक आहे, परंतु ते साम्य दाखवते ना बऱ्याचदा. बऱ्याचदा आंदोलन करत असताना आपण उपोषण पण करत असतो. हे दोन्ही पर्याय इलिमिनेट करता येतात आपल्याला, हे काही त्याचं उत्तर नसणार आहे, ते कन्फ्यूज करायला दिलेले पर्याय आहेत. आले लक्षामध्ये? जेठा मारून बसणे म्हणजे याचं उत्तर एकतर रिकामा बसणे किंवा ठाण मांडून बसणे असेल. मग यातलं बघा, वेगळं वाटतंय रिकामा बसणं, ठाण मांडून बसणं, पण हे जवळजवळ याच्याच जवळ जातं आंदोलनाला बसणं, ठाण मांडून बसण्यामध्ये, त्यामुळे तो पण एलिमिनेट होतो. पर्याय क्रमांक 2 हे असं आपल्याला अशा प्रकारे उत्तर देता येतं. जेठा मारून बसणे म्हणजे रिकामा बसणे. आता आपण जेठा या शब्दाचा अर्थ समजून घेऊया. जेठा म्हणजे काय? ज्यावेळेस गुडघे असे वाकवून असे थोडे उभे केले जातात खाली बसल्यानंतर ना, आणि त्यानंतर ना आपल्या कंबरेभोवती उपरणं गुंडाळून ते पुढे गुडघ्याला गुंडाळायचं आणि खाली बसायचं, अशी जी क्रिया आहे त्याला जेठा मारून बसणे असं म्हटलं. बघा, जेठा मारून बसणे, जेठा मारून बसणे. आता जेठा मारून तुम्ही वस्त्र गुंडाळलेले, कंबरेभोवती गुंडाळून ते पुढे गुडघ्याला गुंडाळलेले म्हणलं खाली बसल्यानंतर, म्हणजे काय होणार आहे, तुम्ही एक प्रकारे निष्क्रिय बनून खाली बसणार आहेत. म्हणजे जो व्यक्ती आळशी बनून असतो, त्याला काहीच कामधंदा उद्योग नसतो, रोजगार नसतो, असा लक्षणीने त्याचा अर्थ घ्यायचा असतो जेठा मारून बसण्याचा. आले लक्षामध्ये? म्हणजेच रिकामा बसणे. फक्त जेठा मारणे, आता जेठा मारून बसणे आणि जेठा मारणे यात फरक आहे. जेठा मारणे म्हणलं की ठाण मांडून बसणे. आता ठाण मांडून बसणे म्हणजे काय? एखादा आपण निश्चय करतो, एखादी आपल्याला मागणी असते, एखादी वस्तू आपल्याला मिळवायची असते, काही कामं आपल्याला करून घ्यायची असतात. उदाहरणार्थ तुम्ही सरकार
च्या एखाद्या कार्यालयात गेला, तिथे ठाण मांडून बसला, संबंधित अधिकाऱ्याला म्हणले की तुम्ही माझे काम कराच कारण ते तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही ठाण मांडून बसलात म्हणजे जेठा मारलेला आहे तुम्ही त्या ठिकाणी. बरोबर, आले लक्षामध्ये? या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे, मित्रांनो, अशा प्रकारे जेठा मारून बसणे आणि जेठा मारणे असे दोन वाक्प्रचार आहेत. जेठा मारून बसणे म्हणजे निष्क्रिय आळशी असणे, कुठलाही उद्योग काम वगैरे नसणे म्हणजे जेठा मारून बसणे, आणि फक्त जेठा मारणे म्हणजे ठाण मांडून बसणे. ठाण मांडून बसणे म्हणजे काय? आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी एक ठाम आपण निश्चय करतो, बरोबर, त्यासाठी ठाण मांडून बसणे हा प्रचार वापरला जातो, हे आपल्याला माहित असावं. आले लक्षामध्ये? बघा, पुढचा एक म्हण होती, अरसिकेशु कवित्व निवेदनाय, बरोबर, संस्कृत सुभाषित आहे, त्याचा अर्थ आपल्याला ओळखायला सांगितला होता. आता आपल्याला पर्याय वाचल्यावरती लगेच सेन्स लागतो, किंवा जर आपण अलंकार हा घटक अभ्यासला असेल तर अलंकार या घटकाचा अभ्यास करत असताना अन्योक्ती अलंकाराचं ज्यावेळेस आपण उदाहरण पाहतो, सर्वांना परिचित असणारा संदर्भ ग्रंथ म्हणजे मोरारजी सरांचं जे मराठी भाषा व्याकरण आहे, त्यामध्ये जे उदाहरण दिलेले आहे, उदाहरणार्थ येथे समस्त बहिरे बसतात लोक, का भाषणे मधुर तुकरिशी अनेक, हे जर उदाहरण तुम्ही वाचलं असतं, अन्योक्ती अलंकाराचा जर व्यवस्थित अभ्यास केला असता, तर आपल्याला ह्या म्हणीचा सहजपणे अर्थ, आपल्याला एक सेन्स डेव्हलप झाला असता आणि याचं उत्तर देता आलं असतं. बरोबर, अरसिकेशु कवित्व निवेदनय, म्हणजे अरसिक माणसापुढे जर आपण कवित्व निवेदन केलं, म्हणजे आपलं काव्य म्हणून दाखवलं, बोलून दाखवलं, त्या काव्याचं निवेदन केलं, त्या तो व्यक्ती अरसिकच आहे ना, मग अरसिक व्यक्तीला व्यर्थच जाणार आहे ना, अरसिक माणसाला जर काव्य वाचून दाखवलं तर ते व्यर्थ जाणार आहे, असा त्याचा अर्थ आपल्याला लगेच सेन्स होतो, तो लगेच आपल्याला बोलून दाखवता येतो. बरोबर, खालचे वाक्य बघा, इरिलेव्हंट आहेत. अरसिक माणूस कवित्व करू शकत नाही, अरसिक माणसाला कवितेचा अर्थ समजत नाही, अरसिक माणसाला कवितेचे निवेदन जमत नाही, असे शब्दशः अर्थ कधी घ्यायचे नसतात. काहीतरी त्यातून असा काहीतरी आपल्याला एक प्रकारचा दृष्टांत मिळणार आहे, किंवा एक प्रकारचं आपल्याला तत्वज्ञान त्यातून भेटणार आहे, असेच अर्थ घ्यायचे. बरोबर, अरसिकेशु कवित्व निवेदनय म्हटलं की अरसिक माणसाला काव्य वाचून दाखविणं काय असतं, व्यर्थ असतं, या अर्थाने ही म्हण आपल्याला लक्षात घेता येते. बरोबर, म्हणजे ज्याला एखाद्या गोष्टीची गोडी नाही, त्याच्या पुढे ते जर सांगायला जर गेलो तर ती एक प्रकारची आपल्याला मोठी शिक्षा असते, ज्याप्रमाणे गाढवा पुढे वाचली गीता आणि गाढव म्हणतं कालचा गोंधळ बरा होता. बरोबर, अशाच अर्थाने जर अरसिक माणसापुढे जर तुम्ही काव्य वाचून दाखवलं तर ते व्यर्थच जाणार आहे, कारण तो अरसिक आहे. रसिक असतात तर त्याला काव्य वाचून दाखव, पण तो अरसिक आहे, त्याला काव्य का वाचून दाखवायचं, ते व्यर्थच जाणार आहे, असा अर्थ आपल्याला लगेच समजतो. आले लक्षामध्ये? बघा, हे संस्कृत सुभाषित आहे पूर्णपणे, त्यातलं हे एक छोटासा पार्ट घेतलेला आहे, अरसिकेशु कवित्व निवेदन, म्हणजेच काय, अरसिक माणसापुढं कवित्व निवेदन करणं वाया जातं, व्यर्थ असतं. बरोबर, म्हणजे ह्या संपूर्ण सुभाषिताचा अर्थ असा होतो की हे ब्रह्मदेवा माझ्या पापांबद्दल वाटेल ती शिक्षा कर, पण अरसिकाच्या पुढे काव्य निरूपण करण्याची तेवढी शिक्षा देऊ नकोस, अशा आशयाने हे वाक्य वापरलेलं आहे. पुढे बघा, कान रान रुख या शब्दांचा प्रकार ओळखायला सांगितला होता, फारसी देशी तद्भव तत्सम शब्द. आता यातला कान शब्द आपल्या परिचयाचा आहे, रान आणि रुख जनरली आपल्या वाचनात येत नाही ऍज अ तद्भव शब्द म्हणून, कान शब्द आपल्याला वाचनात येतो. बऱ्याच वेळा प्रिवियस इयर क्वेश्चन्स आपण पाहिले तर लक्षात येतं आपल्याला, सोपा प्रश्न होता, पण आपल्याला इथं काय अभ्यासायचं तर रान आणि रुख या शब्दांचा अभ्यास करायचा आहे. आले लक्षात? तत्पूर्वी कान शब्दाचा अर्थ पाहूयात. कर्ण हा मूळ संस्कृत शब्द आहे, मराठी येताना तो कान असा शब्द बनून आलेला आहे, म्हणजे मूळ संस्कृत शब्दात ज्यावेळेस थोडा काही बदल होऊन तो शब्द मराठीत येतो त्यावेळेस त्या शब्दाला तद्भव शब्द असं म्हटलं जातं, हे आपल्याला माहिती आहे. कर्ण किंवा कान ह्या एका शब्दावरून याचं उत्तर आपल्याला देता येत होतं. आता कर्ण शब्द जर जशास तसा मराठीत वापरला तर त्याला आपण काय म्हणणार आहोत, तत्सम शब्द म्हणणार आहोत, तत्सम त्यासारखा, जशास तसा संस्कृत मधून मराठीत वापरलेल्या शब्दाला तत्सम म्हणतात. इथं मात्र कर्ण ह्या मूळ संस्कृत शब्दात थोडा बदल करून मराठीत आलेला शब्द आहे कान, म्हणून त्याला आपण तद्भव शब्द असं म्हणणार आहोत. आले लक्षामध्ये? आता बघा, इथे बाकीचे शब्द पाहूयात, रान आणि रुख हे शब्द कसे बनलेत. तर बघा, वृक्ष हा मूळ संस्कृत शब्द आहे, मराठीत जशास तसा वापरल्यावरती त्याला आपण तत्सम म्हणणार आहे, परंतु आता बघा, वृक्ष ह्या शब्दात बदल होऊन रुख असा शब्द झालेला आहे, रुख ह्या शब्दात बदल होऊन रुख असा शब्द तयार झालेला आहे, म्हणजे वृक्ष ह्या मूळ संस्कृत शब्दात बदल होऊन मराठीत रुख असा तद्भव शब्द आलेला आहे. आले लक्षामध्ये? आणि देशी भाषेमध्ये झाड असा शब्द आपण वापरतो. या ठिकाणी लक्षात ठेवायचं, रुख हा शब्द
मूळ वृक्ष ह्या शब्दाचा अपभ्रंश होऊन रुख शब्द तयार झालेला आहे, तो तद्भव शब्द आहे. त्यामुळे आले लक्षामध्ये, तर रान हा शब्द बघा, अरण्यवरून रान हा शब्द आलेला आहे, म्हणजे रान हा शब्द पण कसा झाला, तद्भव शब्द झाला. अरण्य हा मूळ संस्कृत शब्द आहे, म्हणजे तो तत्सम झाला. अंशभ्यस्त शब्द बघा, बारका, बारकावा, बारकुंडा एकाच प्रकारातले आहेत किंवा त्यात साधर्म्य आहे काहीतरी, त्यामुळे आपण कन्फ्यूज होऊ शकतो. पण आपल्याला अंशभ्यस्त शब्दांची व्याख्या माहिती आहे, ज्या शब्दांमध्ये मूळ शब्दाला पुढे एखादा दुसरा शब्द जोडून येतो आणि पुढच्या शब्दाला काही अर्थ नसतो, पहिल्या शब्दाला मात्र अर्थ असतो, असे शब्द अंशभ्यस्त शब्द असतात. अभ्यस्त म्हणजे होणं काय, म्हणजे द्विरुक्ती होणे शब्दांची. जसं की उदाहरणार्थ मी म्हटलं पुढे पुढे, यात मूळ पुढे या शब्दाची द्विरुक्ती झालेली आहे आणि पुढे पुढे असा शब्द तयार झालेला आहे, परंतु शब्द जशाच तसा द्विरुक्त झाल्यामुळे त्याला आपण पूर्ण अभ्यस्त म्हणणार आहोत. हे आपल्याला माहिती आहे सर्वांनाच. आता बारीक सारीक, सारीक या शब्दाला काही अर्थ नाही तसा, पण थोडं साधर्म्य साधलेले अलंकारिक शब्द बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शब्दाची द्विरुक्ती करताना पुढच्या अक्षरात बदल केलेला आहे, म्हणून हा अंश अभ्यस्त झाला. बारीक सारीक सोपा प्रश्न होता. पुढे बघा, असुर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर दोन शब्द आहे, एक म्हणजे सूर, दुसरा म्हणजे सूर. बघा, पहिल्या सूर या शब्दाला स ला पहिला उकार आहे, दुसऱ्या सूर या शब्दात स ला दुसरा उकार आहे. बरोबर, ऱ्हस्व उकार आणि दीर्घ उकार यातला फरक समजून घ्या, अर्थामध्ये सुद्धा बदल होतो. ज्यावेळेस सूर या शब्दामध्ये स ला पहिला उकार असतो म्हणजे ऱ्हस्व उकार असतो, त्यावेळेस त्याचा अर्थ होतो देव, सूर. आणि ज्यावेळेस सूर या शब्दामध्ये दीर्घ उकार असतो स ला, त्या सूरचा अर्थ होतो गाण्यातला जो स्वर असतो किंवा आवाज असतो त्याला सूर असं म्हटलं जातं. जसे की आपण म्हणतो सूर निराग असो हो, बरोबर. हे काव्य आपण, हे गाणं आपण ऐकलं असेल. सूर आणि सूर यातला फरक लक्षात घ्या, सूर म्हणजे देव आणि त्याच्याच विरुद्धार्थी शब्द असूर म्हणजे राक्षस. आले लक्षामध्ये. बघा, सूर गाण्यातला स्वर किंवा आवाज, सूरपारंबी या खेळातला सूर म्हणजे, सूरपारंबी या खेळात तुम्ही सूर वापरता, सूर वगैरे लांब फेकता, बरोबर. सूर म्हणजे अंगाचा माशासारखा आकार करून पाण्यात उडी मारणे. पाण्यात आपण सूर मारतो, ग्रामीण भागात जे असतील विहिरीमध्ये पोहताना किंवा नदीत पोहताना तुम्ही उंचावरून खाली असा पाण्यात सूर मारता, म्हणजेच काय, माशासारखा अंगाचा आकार करता, असा सुळका करता आणि पाण्यात जाता, त्याला सूर मारणे असं म्हणतात. आले लक्षामध्ये. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे, ऱ्हस्व सूर आणि दीर्घ सूर काय प्रकारे आपल्याला माहित असावं. सूरच्या विरुद्धार्थी शब्द असुर, देव आणि राक्षसी विरुद्धार्थी शब्द आपल्याला माहित असावे. आता बघा, एक शब्द आहे सुरा. सुरा आपल्याला माहिती आहे, आपण म्हणतो सुरी, सुरीचं पुल्लिंगी रूप आपण सुरा, म्हणजे मोठी आकाराची जी सुरी असते कापण्याची सुरी, त्याला आपण सुरा म्हणतो, आपल्याला माहित असेल, बरोबर. आता एक शब्द आहे सुरापान करणे. सुरापान करणे म्हणजेच मद्यपान करणे, बरोबर. त्यावरून लक्षात ठेवू शकतो आपण सुरा म्हणजे काय, तर मद्य किंवा दारू. आले लक्षामध्ये. हे आपण लेक्चर मध्ये ऑलरेडी सगळं कव्हर केलेलं आहे, या ठिकाणी आपण पुन्हा ती चर्चा करतोय. बघा, शहरे शामरोगाचा असेल त्याला दुसरा उकार शूर, म्हणजे वीर व्यक्ती आपल्याला माहिती आहे, शूरवीर आपण म्हणतो. सोप्पा आहे, इथे फक्त लक्षात ठेवा, सुरा म्हणजे मोठी सुरी किंवा सुरा म्हणजे मद्य किंवा दारू. आपल्याला एकाच शब्दाचे अनेक अर्थ माहित असावेत, हे लेक्चर मध्ये कव्हर केले, पण पुन्हा आपण का करतोय चर्चा त्यावरती, त्याची रिव्हिजन होईल आपली आणि प्रश्न कसे येतात आपल्याला समजेल. असुर हा शब्द विचारलाय आपल्याला, त्याच्या विरुद्धार्थी शब्द सूर येणार आहे. बघा, पहिला पर्याय कन्फ्यूज होऊ शकतो, असुर विचारलेला आहे त्यामुळे ऱ्हस्ववाला सूर आपल्याला या ठिकाणी द्यायचं उत्तर. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. चालेल मित्रांनो, थांबूयात आपण या लेक्चर्स मध्ये. पुढच्या लेक्चर्स मध्ये आपण राज्यसेवेचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत ते आपण अभ्यासायला सुरुवात करूयात. चालेल, थांबूयात. थँक्यू सो मच.